नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बटाटा साबुदाणा पापड्या बनवणार आहे। तर त्यासाठी 1 किलो बटाट्यासाठी पाव किलो हा साबुदाणा घ्यायचा आहे आणि एकदम छान असा टम्म फुगेपर्यंत भाजून घ्यायचा आहे। जास्त लाल वगैरे भाजायचा नाहीये, रंग तसाच राहिला पाहिजे, फक्त फुलला पाहिजे एवढाच तो भाजून घ्यायचा आहे। हा साबुदाणा या प्रकारे भाजून घेतलेला आहे। हा साबुदाणा थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचा आहे। आता हे चाळून घ्यायचं आहे। पापड्या करण्यासाठी त्याला हिरवी मिरची किंवा लाल मिरची ही तुम्ही वापरू शकता। आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे। हे पहा, थोडंसं मी यामध्ये पाणी घालून बारीक करून घेतलेला आहे। इथे 1 किलो बटाटा हा एकदम मऊ असा हा शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर थंड झाल्यानंतर हे पुरणाच्या चाळणीमध्ये मॅश करून घ्यायचा आहे किंवा किसूनही हा बटाटा घेऊ शकता। म्हणजे याच्या गुठळ्या वगैरे अजिबात होत नाहीत। हे चाळणीमध्ये बारीक करून झालेला आहे बटाटा। आता त्यानंतर हे साबुदाण्याचं जे पीठ बनवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे। त्यानंतर हिरवी मिरची बारीक करून घेतलेली होती ती यामध्ये घालायची आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे। आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे म्हणजेच। आता यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे। साबुदाण्यामुळे पीठ हे जरा थोडंसं घट्ट म्हणजेच राठ होतं, त्याच्यामुळे हे मऊ करून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून। थोडंसं परत मी यावर पाणी घालून हे व्यवस्थित एकदम मऊ असं मळून घेणार आहे। याला पाणी थोडंसं जास्त झालं तरी पण चालतं। हे पीठ मळून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे आणि थोडंसं एक खोलमध्ये करायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे। या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावर ही चाळणी आता ठेवायची आहे। एक झाकण ठेवायचं आहे। गॅसवर ठेवून 15 मिनिट हे पीठ वाफवून घ्यायचं आहे। म्हणजे वाफवून का घ्यायचं आहे, वाफवून घेतल्यानंतर पापडी ही खूप खुसखुशीत होते आणि एकदम छान अशी फुलली जाते। 15 मिनिटानंतर गॅस बंद करून हे काढून घ्यायचं आहे। हे पाहू शकता तुम्ही, एकदम मऊ असं हे शिजलं जातं। हाताला थोडंसं तेल लावून याचे 4-5 असे गोळे बनवून घ्यायचे आहेत। या प्रकारे, आणि हे गोळे पण या गरम पिठावरच ठेवून द्यायचे आहेत। आता या पुरी यंत्रावर हे करून घ्यायचं आहे। हे पाहू शकता, एकदम मोठा असा हा पापड होतो। या प्रकारे सर्व पापड हे बनवून घ्यायचे आहेत आणि घरामध्ये सुकवायला घालायचे आहेत। तेलाचा वापर जास्त करायचा नाही, एकदाच तेल लावून घ्यायचं आहे।
इथे या प्रकारे सर्व बटाट्याचे पापड हे तयार करून झालेले आहेत. आता एक दिवस घरातच सुकवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायचे आहेत. हे उपवासाचे बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. हे तुम्हाला मी आता तळून दाखवणार आहे. हे पहा, एकदम छान असा हा साबुदाणा बटाटा पापड एकदम मस्त असा फुलतो. बटाटा आणि साबुदाण्याची उकड घेतली तर पापड निश्चित असे फुलतात. तुम्ही इथे पाहू शकता. खिच्चे आहे की बटाट्याचा पापड आहे हे समजणारच नाही. एकदम छान असे खुसखुशीत मस्त असे हे पापड झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, मस्त झाले. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.